मोगाच्या भावा भयणीनो, म्हाका जे समजले आसा, आमची जी कॅथलिकची मिशनरी आसा, मिशनरी म्हणजे कॅथलिक मिशनरी जी आसा, व्हडली मिशनरी खंयची पण आसूं देत, केरळाची आसूं देत ना तर गोव्याची मिशनरी आसूं देत ना तर खंयची पण आसूं देत, त्यांचे एकच काम आसा, व्हडले व्हडले चर्च बांधायचे, स्कूल्स बांधायचे आणि कॉलेजेस बांधायचे. आणि ते आमच्या कम्युनिटीसाठी ना, आमच्या कम्युनिटीसाठी ॲडमिशन मिळवचे म्हटले की तुमकां रडत येतली. आमच्या कॅथलिक लोकांक असतात कितके 2 किंवा 4 असता, एका क्लासमध्ये 2 किंवा 4 असतात, पण तांकां पण ॲडमिशन मिळवसाठी तू मिसाक येता काय ना, हां मिसाक येत ना, तू चर्चची मदत करत ना, हे करत ना, अशें दाबून मागीर तांकां ॲडमिशन दितात, समजले. आणि डोनेशन पण घेतात. आणि कॉलेजीस व्हडले व्हडले कॉलेजीस थंय तर ॲडमिशन मिळवचेच ना, विसरूनच वतात. 15 लाख 20 लाख ना. आणि आमची लोकां कितें जालेली आसात, आमची लोकां चर्चच्या नियमात असतात, चर्चच्या नियमात बांधलेली असतात. फादर म्हणतलो तुम्ही डेली सकाळ सकाळी मिसाक यात. मिसाक सकाळ सकाळी या म्हणजे 3 तास गेले, तू बिझनेस तुम्ही बिझनेस कशी करतले. आता बिझनेस, भाजीचो बिझनेस, मच्छीचो बिझनेस सकाळी वचचे पडटले. मग तुमकां नियम लायतले, तुझे बॅप्टिझम करूचो ना, भुरग्याचे कम्युनिटी दिवचो ना, परत हे आपले क्रिजमा करूचो ना, काजार करूचो ना, असे भीती घालतात. म्हणजे आमचे लोक बिझनेस पण नात. आणि पुढे तुम्ही जर शिकल्यात, इंग्लिश मिडियम शिकल्यात तर परत तुम्ही बाद, इंग्लिश मिडियम शिकून बाद पुढचे तुमकां जी इंग्लिश मिडियम स्कुलात तुमचे स्कॉलरशिपची एक्झाम्स नसता, काय नसता. मागीर आमची भुरगीं जेन्ना 10वी पास जातात आणि गव्हर्मेंटची एक्झाम जेन्ना दिली तेणी तर फेल जातली. कित्याक ते जी गव्हर्मेंटची क्लास 4 आणि क्लास 3 एक्झाम जी आसा सगळी मराठी मिडियममध्ये असता. क्लास 2 आणि क्लास 1ची इंग्लिश आणि मराठी असता, पण ती कॉम्पिटेटिव्ह नसतात भुरगीं. आमची जी भुरगीं आसा कॉम्पिटेटिव्ह, आमच्या शाळेत जी आसा कॅथलिक स्कुलामध्ये स्कॉलरशिपचे कितें नसता. पण मराठी मिडियम स्कूल जे असता, समजले, मराठी मिडियम स्कुलात कितें असता, जो सर जो असता एम्प्लॉयड, तो कितें असता, तो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिवन येयल्लो असता. आणि तो सगळ्या प्रकारची एक्झाम असता, 4थीत 6वीत 8वीत ती एक्झाम भुरग्यांक दिवंक सांगता. आणि ती भुरगीं कितें कॉम्पिटेटिव्ह बनतात. आणि कॉम्पिटेटिव्ह असल्यामुळे ती कितें कुठली कित्याक जर क्लास 4ची शिपाईची परीक्षा जरी दिली तिने 10वी नंतर तरी ती पास जातात. आणि शिपाईची पोस्ट काय एवढी कमी ना. आता 50,000 पगार जातलो त्यांचो, 50,000 रुपये पगार जातलो. मग बरेच असं ना, मग 50,000 पगार झालो, मग तुम्ही तुमकां 10वी नंतर तुमकां जॉब जर मिळालो तर तुम्ही 12वी एक्सटेंड करात, ग्रॅज्युएशन एक्सटेंड करात, आणि मागीर व्हडली एक्झाम दियात तुम्ही, हेजी तहसीलदाराची पोस्ट काढात आणि कुठली कुठली व्हडली व्हडली एक्झाम दियात, UPSC MPSC क्रॅक करात, कॉम्पिटेटिव्ह बनूंक जाय. आणि आमचे फादर लोक कितें करतात, आमकां भीती घालून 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 आमकां आळशी बनयतात. आमची लोकांची फक्त पहिले कितें, पहिल्यापासून कितें टीचर किंवा तो दुबई कोईट जॉब एवढेच. आणि ते पण हायर एज्युकेशन देत नात. आमच्याच लोकांनी तुम्ही हायर एज्युकेशन देऊन आमच्या लोकांनी तुमच्या कॉलेजमध्ये एम्प्लॉयड केले. समज आता इंजिनियर कॉलेज असा, खंय असा, मुंबई, थंयसर आपल्या लोकांक इंजिनियर बनयले, थंयसरच आमच्या लोकांक एम्प्लॉयड केले, तर बरें आहा ना. ते तशें करत नात. तांकां नुसतो पैसो, ॲडमिशनचो पैसो आणि सगळे डोनेशन्स हे सगळे असेच आसा. आणि आमच्या लोकांचे तांकां काय ना. म्हणून तुम्ही कितें करात, तुम्ही तुमच्या भुरग्यांकी जर इंजिनियर डॉक्टर बनवचं असलं तर तुम्ही 15-20 लाख रुपये असे काढून दवरात. 12वी झाली की 12वी नंतर 15-20 लाख रुपये लागतील, ते एक दवरात. नाहीतर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मराठी मिडियम स्कूल किंवा इंग्लिश मिडियम स्कूल खंय बी शिकात तुम्ही भुरग्यांकी, पण ती स्कॉलरशिपची एक्झाम दिवपाची तुम्ही. ओके, व्हिडिओ ओडलो जाता.